स्क्रीन दिसते का सर्वांना? हो दिसते. दिसते ना. तर आपण बघितलं या चौथ्या अध्यायामध्ये की जी मुक्ती आहे ती एका शुद्ध भक्ताच्या पाठीमागे उभी असते. भुक्ती आणि मुक्ती दोन्ही, पण जो शुद्ध भक्त असतो त्याला भुक्ती आणि मुक्ती दोन्ही मध्येही इंटरेस्ट नसतो. आणि आपण उदाहरणं पण खूप बघितली. आणि आता आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. कोण सुरू करतंय? मी प्रथम मंगलाचरण म्हणते, मग आपण सुरू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। चला चालू करूया. आणि एक मला तुम्हाला सांगायचं होतं की आता जो 6वा आणि 7वा चॅप्टर आहे ना, हा आपण एकत्र घेऊया. तर याच्यामध्ये 6वा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की भक्ती सेवा कशी करायची, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी आपण करू शकतो. आणि त्याचंच कंटिन्युएशन म्हटलं आपण तर ते 7व्या अध्यायामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत की उदाहरणार्थ तुलसीची सेवा करायची, किंवा आपण आपल्या गुरूंची सेवा करायची. त्याच्यानंतर एकादशीचं व्रत आपण पाळायचं. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलंय की कुठल्याही आपण जीवाला दुखवायचं नाही. आता अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या. तर मी काय विचार केला, हा तर आपण अध्याय वाचायचाच आहे, पण प्रत्येकाला ना तुम्हाला जर मी एक एक हे दिला, सब टॉपिक दिला की म्हणजे आता गुरूंबद्दल किंवा एकादशी व्रत किंवा तुलसीची जी सेवा आहे, आणि त्याच्यावर जर तुम्ही इदर श्रीमद भागवतम मधून चैतन्य चरितामृत किंवा प्रभुपाद लीलामृत याच्यातून जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी जर काढल्या, तर मग आपल्याला कसं करता येईल, एक असा इंटरॅक्टिव्ह आणि मस्त सेशन होईल. तर तुम्ही तयार आहात का? हो. आणि खूप छान, प्रत्येक जण ना वेगवेगळ्या हो तऱ्हेने विचार करेल. आता उदाहरणार्थ बघा, तुलसीची सेवा. तर आपण आता इकडे
आपल्याला जी गोष्ट माहिती आहे ती म्हणजे आता हरिदास ठाकूर. तर हरिदास ठाकूरांकडे तो जो काझी आहे तो एक वेश्या पाठवतो, अर्थात जी स्वतः मायादेवीच असते. आणि या मायादेवीचं काम काय असतं की हरिदास ठाकूरांची बदनामी करण्यासाठी तिला पाठवलं असतं. पण काय होतं, उलट हरिदास ठाकूर तर बदनाम होतच नाही आणि ती वैष्णवी होते. तर हरिदास ठाकूर तिला काय सांगतात की तू आत्ता घरी जा, तुझे सगळे जे दागिने, जो काय पैसा कमावला असशील तो सगळा पैसा वैष्णवांना दे, साधे वस्त्र घाल आणि इकडे ये. आणि ती तसं सगळं करते आणि केस कापून ये. हा, तर ती ते सगळं करते आणि येते. मग हरिदास ठाकूर तिला सांगतात तू हरे कृष्ण महामंत्राचा जप कर आणि त्या तुळशी वृंदावनापाशी बस आणि जप कर. आणि मग ते तिकडनं निघून जातात. आणि मग ती तुळशी वृंदावना पाशी बसून रोज ती जप करते आणि ती सुद्धा पुढे मोठी वैष्णवी होते. तर बघा, इकडे सुद्धा आपल्याला ग्रंथामध्ये आढळतं की तुळशीचं महत्व इतकं मोठं आहे की जो एखादा खूप पापी माणूस असतो त्याला सुद्धा अ, तुलसी महाराणी जी असते ती पापमुक्त करते. मग अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण प्रत्येकाने सांगितल्या तर मग आपला क्लास इंटरेस्टिंग होईल ना. तुम्हाला काय वाटतं? हो, करू शकतो आपण. करू शकतो ना आपण. मग आज मला एक्सपेक्टेड होतं की आज खूप कमी जण क्लासला असतील. तर आता परत मी सोमवारी नाही तर मंगळवारी क्लास घेईन, तेव्हा मग प्रत्येकाला मी तो एक एक टॉपिक देईन. मग तुम्हाला काय करायचंय, फक्त इंटरनेटवर जाऊन हे करायची आहे, गोष्ट जी असेल त्या टॉपिकशी रिलेटेड ते फक्त टाईप करायचंय, म्हणजे तुम्हाला आपोआप ते सगळं तो डेटा मिळेल. हं. तर आता आपण हे वाचन चालू करूया. कोण वाचतंय? चालू करताय? मोक्षा पलीकडील भक्ती सेवा. हरे कृष्ण माताजी, वाचू का मी? हा, वाचा वाचा. अध्याय 4, भक्तिरसामृत सिंधू, मोक्षापलीकडील भक्ती सेवा. एखादा भक्त किती श्रील प्रभुपाद की जय. जय श्री प्रभुपाद की जय. एखादा भक्त किती गांभीर्याने पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या सेवेवर आसक्त असतो हे आपण श्रीमद भागवतातील 4.20.24 महाराज पृथू यांच्या खालील वक्तव्यावरून समजू शकतो. ते म्हणतात, हे भगवान, मुक्तीनंतर मला जर तुमचा महिमा श्रवण करायची संधी मिळाली नाही, तुमच्या शुद्ध भक्तांनी तुमच्या चरणकमलांचे स्वतःच्या अंतकरणापासून केलेले स्तुतिगान श्रवण करावयास मिळाले नाही आणि तुमच्या सेवेपासून मिळणाऱ्या मधुरूपी दिव्यानंदाचे आस्वादन करावयास मिळाले नाही, तर मी कधीच अशा तथाकथित मोक्षप्राप्तीची इच्छा करणार नाही. माझी तुमच्या चरणकमलांशी सदैव अशी एकच प्रार्थना आहे की कृपा करून तुम्ही मला लक्षावधी कान आणि जिव्हा द्याव्यात, म्हणजे मी तुमच्या दिव्य महात्म्याचे अखंडपणे श्रवण कीर्तन करू शकेन. निर्विशेषवादी व्यक्ती भगवंताच्या अस्तित्वात विलीन होण्याची इच्छा करतात, पण ते जाणत नाहीत की स्वतःचे व्यक्तिमत्व स्वतंत्र ठेवल्याखेरीज जीवात्मा भगवंताच्या कीर्तीचे श्रवण कीर्तन करू शकत नाही. त्यांना भगवंताच्या दिव्य रूपाची काहीच कल्पना नसल्यामुळे ते भगवंताच्या दिव्य लीलांविषयी कधीच श्रवण कीर्तन करू शकत नाहीत. म्हणजेच एखादी व्यक्ती जोपर्यंत मोक्षाच्याही पलीकडे जात नाही तोपर्यंत ती भगवंताच्या दिव्य लीलांचा रस आस्वादू शकत नाही किंवा भगवंताच्या विग्रहाविषयी ज्ञानही संपादन करू शकत नाही. श्रीमद भागवतातील 5.14.44 या श्लोकात असेच वर्णन आढळते. त्या ठिकाणी शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना म्हणतात, भक्तप्रवर भरत महाराज श्रीकृष्णांच्या चरणकमलांच्या सेवेवर इतके आसक्त होते की त्यांनी सहजरित्या आपले पृथ्वीवरील शासन, तसेच पुत्र, समाज, मित्र, राजऐश्वर्य, सुंदर पत्नी यावरील स्नेह सोडून दिला.
ते इतके भाग्यशाली होते की लक्ष्मी देवी त्यांना सर्व प्रकारचे भौतिक लाभ देऊ इच्छित होती, परंतु त्यांनी यापैकी कोणतेही भौतिक वरदान स्वीकारले नाही. या ठिकाणी शुकदेव गोस्वामी भरत महाराजांच्या वागणुकीचे कौतुक करताना म्हणतात की ज्या व्यक्तीचे हृदय पूर्ण पुरुषोत्तम भगवान मधुसूदन यांच्या दिव्य गुणांमुळे आकर्षित झाले आहे, ती व्यक्ती अनेक ऋषीमुनींनाही ज्या मोक्षाची अभिलाषा असते ते मोक्षासही किंचितही महत्व देत नाही. असे असताना भौतिक ऐश्वर्याविषयी काय सांगावे? श्रीमद भागवतात 6.11.25 रुद्रासुर भगवंतांना असे म्हणतो की हे प्रभो, तुमची दिव्य सेवा सोडून मला जरी ध्रुव लोकाची प्राप्ती होत असली किंवा अखिल ब्रह्मांडातील सर्व लोकांवर प्रभुत्व मिळत असले तरी देखील मला हे सर्व प्राप्त करण्याची इच्छा नाही. तसेच मला योगसिद्धी प्राप्त करण्याची किंवा आध्यात्मिक मोक्षाची इच्छा नाही. हे प्रभू, माझे एकच मागणे आहे आणि ते म्हणजे मला तुमची संगत तसेच शाश्वत काळाकरता तुमची दिव्य सेवा प्राप्त व्हावी. या कथनाची भगवान शंकरांनी श्रीमद भागवतात 6.17.28 पुष्टी केलेली आहे. त्या ठिकाणी ते सतीदेवाला उद्देशून म्हणतात, प्रिय सती, ज्या व्यक्ती भगवान नारायण किंवा श्रीकृष्णांचे भक्त आहेत त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. जर त्यांची उच्च ग्रहलोकात उन्नती झाली किंवा त्यांना मोक्ष प्राप्त झाला किंवा जरी त्यांना नरकाची प्राप्ती झाली किंवा खरे सांगायचे तर त्यांना कोणत्याही परिस्थितीत ठेवले तरी त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. त्यांनी केवळ भगवान नारायणांच्या चरणकमलांचा आश्रय घेतलेला असल्यामुळे त्यांच्या दृष्टीने भौतिक जगातील सर्व परिस्थिती समसमान असतात. या संबंधात स्वर्गाचा राजा इंद्र यांचे एक वक्तव्य आढळते. श्रीमद भागवतातील 6.18.74 या श्लोकामध्ये इंद्र माता दिदीला म्हणतो, हे माते, सर्व इच्छांचा त्याग केलेले भक्त भगवंताच्या सेवेमध्ये रत असतात आणि त्यांना आपला खरा स्वार्थ माहीत असतो. ते खऱ्या अर्थाने आपल्या स्वार्थाची सेवा करीत असतात आणि जीवनाचे सार्थक करण्यात अग्रेसर असणाऱ्या इतर सर्वांमध्ये त्यांना प्रथम श्रेणीचे निपुण समजले जाते. श्रीमद भागवतात 7.6.25 प्रल्हाद महाराज म्हणतात, असुर परिवारात जन्म घेतलेल्या माझ्या मित्रांनो, जर तुम्ही पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करू शकला तर तुम्ही या जगात आणखी काहीच करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जर भगवान श्रीकृष्ण तुमच्यावर संतुष्ट झाले तर तुमच्या हृदयात कोणतीही इच्छा असली तरी ती निसंशय पूर्ण होणारच. असे असल्यामुळे प्रकृतीच्या गुणांमुळे आपोआपच ज्या सकाम कर्माची फळे प्राप्त होतात त्याद्वारे स्वतःची प्रगती करण्यामध्ये काय उपयोग आहे आणि मोक्ष प्राप्तीचीही काय आवश्यकता आहे? जर तुम्ही भगवंताच्या दिव्य लीलांचे सतत कीर्तन करीत असाल आणि त्यांच्या चरणकमलांच्या अमृताचे पान करीत असाल तर या गोष्टीची काहीही आवश्यकता नाही. प्रल्हाद महाराजांच्या या कथनाने आपण स्पष्टपणे समजू शकतो की जो मनुष्य भगवंताच्या दिव्य लीलांचे श्रवण आणि कीर्तन करण्यात आनंद प्राप्त करीत असतो तो पूर्वीचे सर्व प्रकारच्या भौतिक वरदानांच्या पलीकडे गेलेला असतो. याचा अर्थ असा की तो आपल्या सकम कर्माची पुण्याई यज्ञयाग करणे किंवा अगदी या संसारातील मोक्ष प्राप्ती यांच्याकडे हे पलीकडे गेलेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता पुस्तक कोणाकडे आहे? कारण इकडे मला वाटतं मी PDF करायला सांगितले ना, त्यांनी जरा गडबड केलेली आहे. याच्यानंतरचं पुढचं पान मला दिसत नाहीये. माझ्याकडे आहे. माझ्याकडे आहे पुस्तक माताजी. हा, तुमचं झालंय ना वाचून? मग मी ओके. इतरांना देते. कोणाकडे आहे? मिनल माताजी? माझ्याकडे हो आहे माझ्याकडे. बरं, तुम्ही वाचता. आणि कोणाकडे आहे? माझ्याकडे पण आहे. बरं, क्षितिजा, मिनल माताजी नंतर क्षितिजा माताजी. हो, चालेल. बरं, काय? तुमच्याकडे पण आहे. बरं, तुमच्याकडे चालेल. बरं, त्याचप्रमाणे मिनल माताजी. हो मी वाच. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. सादर प्रणाम सर्वांना. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतातील 7.8.42 या श्लोकात सर्व देवी देवता ऐकू येत आहे ना मॅडम? हो येतंय. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतातील 7.8.42 या श्लोकात सर्व देवी देवता भगवान नृसिंह देवांची प्रार्थना करतात. त्यावेळी स्वर्गाचा राजा इंद्र असे म्हणतो, हे प्रभो, अग्निहोत्र यज्ञामध्ये आम्हाला आमचा भाग मिळतो याविषयी असुर नेहमीच चर्चा करीत असतात. पण तुम्ही केवळ नृसिंह देव या रूपात अवतीर्ण होऊन
आम्हाला घोर संकटातून वाचविले आहे. आम्हाला अग्निहोत्र यज्ञात भाग मिळतो याचे श्रेय केवळ तुम्हालाच आहे, कारण तुम्हीच सर्व यज्ञांचे भोक्ता आहात. तुम्ही सर्व प्राणीमात्रांच्या ठायी स्थित असलेले परमात्मा आहात आणि अखिल अस्तित्वाचे स्वामी आहात. हिरण्यकश्यपू या असुराची आमच्या हृदयात सदैव भीती असे, परंतु तुम्ही इतके दयाळू आहात की तुम्ही त्याचा वध करून आमच्या हृदयातील भीती पूर्णपणे काढून टाकली आहे आणि आमच्या हृदयासनावर तुम्हाला आसनस्थ करावयाची संधी दिली आहे. जे लोक तुमच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये सदैव रत असतात, त्यांची सर्व ऐश्वर्ये या असुरांनी काढून घेतली तरी त्यांना काहीच वाटत नाही. भक्तगण मुक्तीलाही महत्व देत नाहीत, तर मग या भौतिक ऐश्वर्याचे काय सांगावे? वस्तुतः आम्ही केलेल्या यज्ञांचे फळ भोगण्याचा आम्हाला अधिकारच नसतो. आमचे एकच कर्तव्य आहे व ते म्हणजे सदैव तुमच्या सेवेत रत राहणे, कारण तुम्हीच सर्वांचे परमभोक्ता आहात. इंद्राने कथन केलेल्या या विधानाचा अर्थ असा होतो की ब्रह्मदेवांपासून यक्षित मुंगीपर्यंत कोणत्याही जीवाला भौतिक ऐश्वर्य भोगण्याचा अधिकार नाही. ही भौतिक ऐश्वर्ये परमस्वामी पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्या सेवेत उपयोगात आणण्यासाठी आहेत. असे केल्यावर आपोआपच जीवांनाही या ऐश्वर्याचा लाभ मिळतो. या संबंधी असे उदाहरण दिले जाऊ शकते की शरीराचे वेगवेगळे अवयव अन्नधान्ये एकत्र करतात आणि ती शिजवल्यावर शेवटी भोजन म्हणून उदरात जातात. अन्न उदरात गेल्यावर सर्वांनाच त्या भोजनाचा समान लाभ होऊ शकतो. त्याचप्रमाणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे की त्याने भगवंतांना संतुष्ट करावे, म्हणजे आपोआपच प्रत्येक जण संतुष्ट होईल. श्रीमद भागवतात 8.3.20 गजेंद्र हत्ती म्हणतो, मला तुमच्या भक्तिमय सेवेतून मिळणाऱ्या दिव्यानंदाचा अनुभव नाही, म्हणून मी तुमच्याकडून काही वरदान मागत आहे. तथापि मला हे माहीत आहे की जे लोक शुद्ध भक्त झाले आहेत आणि इतर महात्म्यांची सेवा करून भौतिक वासनांपासून पूर्णपणे मुक्त झाले आहेत, ते सदैव दिव्य आनंदाच्या सागरात रत असतात आणि असे असल्यामुळे केवळ तुमच्या दिव्य गुणांचे कीर्तन करण्यात संतुष्ट असतात. त्यांना याशिवाय इतर कोणत्याही वस्तूची आवश्यकता नसते. श्रीमद भागवतात 9.4.67 भगवान वैकुंठपती दुर्वास मुनींना म्हणतात, माझे शुद्ध भक्त भक्तिमय सेवा करण्यातच संतुष्ट असतात आणि म्हणून ते माझ्याकडे 5 प्रकारच्या मुक्ती मागण्यासाठीही येत नाहीत. या 5 प्रकारच्या मुक्ती पुढील प्रमाणे आहेत. 1. माझ्याशी एकरूप होणे. 2. माझ्याच ग्रहावर निवासस्थान प्राप्त करणे. 3. माझ्या समान ऐश्वर्य प्राप्त करणे. 4. माझ्यासारखे शरीर प्राप्त करणे. आणि 5. माझा वैयक्तिक संग प्राप्त करणे. अशा प्रकारच्या मुक्तावस्थेत रुची नसणारे भक्त भौतिक ऐश्वर्यांना किंवा भौतिक मुक्तीला कसे काय महत्व देऊ शकतील? नागपत्न्यांनी अशाच प्रकारची प्रार्थना श्रीमद भागवतात 10.16.37 ह्याच्यात केलेली आहे. नागपत्न्या म्हणजे कालीय नागाच्या भार्या होत. त्या म्हणतात, हे प्रभो, तुमच्या चरणकमळांची धूळ अतिशय अद्भुत आहे. जर एखाद्या भाग्यवंताला या धुळीची प्राप्ती झाली तर तो स्वर्गलोकाची प्राप्ती, इतर ग्रहांवरील प्रभुत्व, योगसिद्धी आणि अगदी मुक्तीला देखील किंचितही महत्व देत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जो तुमच्या चरण धुळीला वंदन करतो तो इतर कोणत्याही सिद्धीला महत्व देत नाही. अशाच प्रकारे श्रीमद भागवतात 10.87.31 श्रुती किंवा मूर्तिमंत वेद भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतात, हे प्रभो, आध्यात्मिक ज्ञान समजणे फार कठीण आहे. तुमचे मूळ स्वरूपातील प्राकट्य आम्हाला अतिशय कठीण विषय समजावून सांगण्याकरताच आहे. त्यामुळे कौटुंबिक सुखसुविधांचा त्याग करून
मुक्त आचार्यांचा संग घेणारे तुमचे भक्त आता पूर्णपणे तुमच्या भक्तिमय सेवेत मग्न आहेत. याचा परिणाम म्हणून ते आता तथाकथित मुक्तीला किंचितही महत्व देत नाहीत. हा श्लोक समजावून घेताना आपण याची नोंद घेतली पाहिजे की आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांना समजून घेणे होय. आत्मा आणि परमात्मा हे गुणात्मक दृष्ट्या एकच आहेत आणि म्हणून त्यांना दोघांनाही ब्रह्म असे म्हटले जाते. परंतु ब्रह्मज्ञान समजून घेणे अतिशय कठीण आहे. अनेक तत्वज्ञानी पुरुष आत्म्याचे स्वरूप जाणून घेण्यासाठी खडतर प्रयत्न करीत आहेत, परंतु त्यात त्यांना थोडी देखील प्रगती करता येत नाही. भगवद्गीतेत असे म्हटले आहे की लक्षावधी लोकांपैकी केवळ एखादाच कोणी आध्यात्मिक ज्ञान जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रयत्नशील कैक लोकांपैकी क्वचितच काही लोकांना पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे स्वरूप जाणून घेता येते. त्यामुळे या श्लोकात असे म्हटले आहे की दिव्य ज्ञानाची प्राप्ती अतिशय कठीण आहे. ती सहज प्राप्त करून देण्यासाठी पूर्ण पुरुषोत्तम भगवंत स्वतः आपल्या मूळ रूपात म्हणजेच श्रीकृष्ण रूपात अवतार घेतात आणि अर्जुनासारख्या एखाद्या आपल्या पार्षदाला प्रत्यक्ष उपदेश करतात. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना भगवद्गीतेतील आध्यात्मिक ज्ञानाचा लाभ घेता येतो. या श्लोकात असेही म्हटले आहे की मुक्ती म्हणजे सर्व भौतिक सुखसोयींचा त्याग करणे होय. जे निर्विशेषवादी असतात ते केवळ भौतिक अवस्थेतून मुक्त होण्यातच समाधान मानतात, परंतु जे भक्त आहेत ते आपोआपच या भौतिक जीवनाचा त्याग करू शकतात आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांच्या अद्भुत लीलांचे स्मरण आणि कीर्तन करून दिव्य आध्यात्मिक आनंदाचाही लाभ घेऊ शकतात. हरे श्रीमद कृष्ण. हरे कृष्ण माताजी. क्षितिजा माताजी. हो, हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्रीमद भागवतात 11.20.34 भगवान श्रीकृष्ण उद्धवाला म्हणतात, माझी पूर्णपणे शरणागती पत्करलेला भक्त भक्तिमय सेवेमध्ये इतका दृढ असतो की त्याला इतर कोणाचीही इच्छा नसते. त्याला जरी 4 प्रकारची आध्यात्मिक ऐश्वर्य अर्पण केली तरी तो स्वीकारण्यास नकार देतो. असे असताना या भौतिक जगातील वस्तू प्राप्त करण्याची इच्छा ठेवण्यात त्याला काहीही रस नसतो. टीप: भगवंतांशी एकरूप होणे या 5व्या प्रकारच्या मुक्तीला सविशेष आध्यात्मिक जगात ऐश्वर्य म्हणून समजले जात नाही. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतात 11.14.14 भगवान श्रीकृष्ण उद्धवाला पुढे असे म्हणतात, प्रिय उद्धव, ज्या व्यक्तीची चेतना पूर्णपणे माझ्या चिंतनात आणि माझ्या लीलांमध्ये मग्न आहे त्याला ब्रह्मदेवांचे पद, इंद्रपद, कोणत्याही ग्रहावर प्रभुत्व, 8 प्रकारच्या योग सिद्धी किंवा अगदी मुक्ती देखील प्राप्त करण्याची इच्छा राहत नाही. श्रीमद भागवतातील 12.10.6 या श्लोकात भगवान शंकर देवीला म्हणतात, हे देवी, मार्कंडेय नामक ब्राह्मण संत पुरुषाने पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रती दृढ श्रद्धा आणि भक्ती प्राप्त केली आहे. याचा परिणाम म्हणून त्याला कोणत्याही वरदानाचे, मग ते भौतिक जगातून मुक्त होण्याचे का असेना, किंचितही आकर्षण नाही. त्याचबरोबर कार्तिक महिन्यात करण्यात येणाऱ्या एका विधीचे पद्मपुराणात वर्णन करण्यात आले आहे. वृंदावनात या महिन्यामध्ये श्रीकृष्णांची दामोदर रूपात पूजा केली जाते. दामोदर रूप म्हणजे यशोदा मातेने भगवान श्रीकृष्णांना बाल्यावस्थेत दोरीने बांधून ठेवलेले रूप होय. दाम म्हणजे दोरी आणि उदर म्हणजे पोट होय. यशोदा माता बाळ श्रीकृष्णांच्या खोड्यामुळे इतकी त्रस्त झाली होती की तिने त्यांना एका दोरीने बांधले आणि यामुळे श्रीकृष्णांचे नाव दामोदर असे झाले. कार्तिक महिन्यात दामोदर भगवंतांना खालील प्रमाणे प्रार्थना केली जाते. हे प्रभो, तुम्ही सर्वांचे स्वामी आहात आणि तुम्ही सर्व प्रकारची वरदाने देऊ शकता. शिव, ब्रह्मदेवांसारख्या अनेक देवता आहेत ज्या आपल्या भक्तांना वरदान देत असतात. उदाहरणार्थ भगवान शंकरांनी रावणाला अनेक प्रकारची वरदाने दिली होती आणि ब्रह्मदेवांनी हिरण्यकश्यपूला अनेक प्रकारची वरदाने दिली होती. परंतु भगवान शिव आणि भगवान ब्रह्मदेव सुद्धा वरप्राप्तीस
वरप्राप्तीसाठी भगवान श्रीकृष्णांवर अवलंबून असतात. म्हणून भगवान श्रीकृष्णांना वरदराज असे म्हटले जाते. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्ताला हवे ते देऊ शकतात. परंतु तरी सुद्धा भक्त अशा प्रकारे प्रार्थना करतो, हे प्रभो, मला मुक्ती नको, अथवा मला अगदी मुक्तावस्थेपर्यंतची कोणत्याही प्रकारची भौतिक सुख सुविधाही नको. मला तुमच्याकडून हे एकच वरदान हवे आहे की तुमचे हे दामोदर रूप सदैव माझ्या चिंतनात राहो. तुम्ही इतके सुंदर आणि आकर्षक आहात की तुमच्या रूपाच्या दर्शनाविना मला इतर कोणत्याही भौतिक वस्तूची आवश्यकता नाही. याच प्रार्थनेतील दुसऱ्या एका श्लोकात असे म्हटले आहे, हे दामोदर, जेव्हा नंद भवनामध्ये तुम्हाला खोड्या करताना पकडले गेले तेव्हा तुम्ही एक दयाचे मडके फोडले होते आणि यशोदा मातेने तुम्हाला अपराधी समजून एका उखळाला बांधून ठेवले. त्याच वेळी तुम्ही नलकुवर आणि मणिग्रीव या कुबेर पुत्रांचा उद्धार केला होता. हे कुबेर पुत्र त्यावेळी नंद भवनापुढे 2 अर्जुन वृक्षांच्या रूपात राहत होते. माझी तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे की तुम्ही आपल्या कृपामय लीलांद्वारे माझा उद्धार करावा. या श्लोकामागील कथा पुढील प्रमाणे आहे. कुबेर हा देवतांचा कोषाध्यक्ष. त्याचे 2 पुत्र आपल्या पित्याच्या ऐश्वर्यामुळे गर्विष्ठ झाले होते. एकदा ते स्वर्गातील काही विवस्त्र नायिकांसमवेत एका सरोवरात विहार करीत होते. त्यावेळी महान संत नारद मुनी त्या मार्गावरून जात होते. कुबेर पुत्रांची ही वर्तणूक पाहून त्यांना अतिशय वाईट वाटले. नारद मुनी जात आहेत हे पाहून देवकन्यांनी आपली विवस्त्र शरीरे वस्त्राने झाकण्याचा प्रयत्न केला. परंतु हे दोन्ही पुत्र मद्यधुंद असल्यामुळे त्यांनी तेवढे देखील भान ठेवले नाही. त्यामुळे नारद मुनी त्यांच्यावर रागवले आणि त्यांनी असा शाप दिला, तुम्हाला काहीही कळत नाही, त्यामुळे तुम्ही कुबेर पुत्रांऐवजी वृक्ष योनीतच जन्म घेणे बरे आहे. हा शाप ऐकताच दोन्ही पुत्र भानावर आले व त्यांनी नारदांची क्षमा मागितली. नारद म्हणाले, तुम्ही अर्जुन वृक्ष व्हाल व नंद महाराजांच्या अंगणात उभे राहाल. ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण स्वतः अवतार घेतील त्यावेळी ते तुमचा उद्धार करतील. म्हणजे नारदांचा हा शाप एका अर्थाने कुबेर पुत्रांसाठी एक वरदानच ठरला. कारण त्यात असे भाकीत होते की या शापामुळे त्यांना भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त होईल. त्यानंतर नंद महाराजांच्या अंगणात हे दोन्ही पुत्र अतिशय विशाल अर्जुन वृक्षाच्या रूपात उभे होते. ज्यावेळी भगवान दामोदरांनी नारद मुनींची इच्छा पूर्ण करण्यासाठी या 2 वृक्षांमधून उखळ पुढे आणले त्यावेळी ते उखळ तेथेच अडकले. दामोदर भगवंतांनी उखळ वेगाने खेचताच हे दोन्ही वृक्ष अतिशय मोठी गर्जना करून खाली उन्मळून पडले. या उन्मळून पडलेल्या वृक्षांमधून नलकुवर आणि मणिग्रीव प्रकट झाले. तोपर्यंत ते दोघेही भगवंतांचे महान भक्त झाले होते. हयशीर्ष पंचरात्र या शास्त्रामधील एका श्लोकामध्ये असे म्हटले आहे, हे प्रभो, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान, मला धर्म, अर्थ, काम, मोक्ष यापासून मिळणारे कोणतेही वरदान नको. माझी एवढीच प्रार्थना आहे की मी तुमच्या चरणकमळी एक नित्य दास म्हणून उपस्थित राहावे. कृपा करून मला हेच एकमेव वरदान प्रदान करा. याच हयशीर्ष पंचरात्रात असे म्हटले आहे की ज्यावेळी नृसिंह भगवंत प्रल्हाद महाराजांना काही वरदान देऊ इच्छित होते त्यावेळी प्रल्हादांनी कोणतेही भौतिक वरदान स्वीकारण्यास नकार दिला व भगवंतांकडे प्रार्थना केली, मला केवळ तुमचा नित्य दास म्हणून तुमच्या चरणी ठेवून घ्यावे. या संदर्भात प्रल्हाद महाराजांनी प्रभू रामचंद्रकांचे सेवक हनुमान याचे उदाहरण दिले. हनुमंताने एक असा आदर्श स्थापित करून ठेवला आहे की त्याने भगवान रामचंद्रांकडून कोणत्याही भौतिक वरदानाची अपेक्षा केली नाही. तो प्रभू रामचंद्रांच्या सेवेतच सदैव मग्न होता. हनुमंतांच्या या आदर्शामुळे तो सर्व भक्तांमध्ये पूजनीय झाला आहे. प्रल्हाद महाराजांनी हनुमंतालाही प्रणाम केला. एक अत्यंत प्रसिद्ध श्लोकामध्ये हनुमंत असे म्हणतो, हे प्रभो, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला भौतिक अवस्थेतून मुक्ती किंवा तुमच्या स्वरूपात एकरूप होण्याचे वरदान देऊ शकता. परंतु यांच्यापैकी कोणतेही वरदान स्वीकारण्याची माझी इच्छा नाही. मुक्तावस्थेनंतरही तुमचा आणि माझा स्वामी सेवक हा संबंध नाहीसा होईल असे कोणतेही वरदान मला नको. नारद पंचरात्रातील आणखी एका श्लोकामध्ये असे म्हटले आहे, हे प्रभो,
मला धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांच्या पूर्णावस्थेपासून मिळणारी कोणतीही सिद्धी नको. तुम्ही मला सतत आपल्या चरण कमळांच्या छायेत ठेवावे ही माझी एकमेव इच्छा आहे. मला सालोक्य म्हणजे तुमच्या ग्रहावरती निवासस्थान किंवा सारुप्य म्हणजे तुमच्यासारखे रूप असे कोणत्याही प्रकारचे वरदान नको. माझी एकच प्रार्थना आहे की मी सदैव तुमच्या दिव्य प्रेममयी सेवेत रत असावे. हरे कृष्ण. त्याच हरे कृष्ण. वैष्णवी माताजी. हा माताजी वाचू. वाचा. त्याचप्रमाणे श्रील हरे प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. सर्वांना प्रणाम. श्रील प्रभुपाद की जय. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतातील 6.14.5 या श्लोकात परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना एक प्रश्न विचारतात. हे ब्राह्मण, व्रतासुर अतिशय पापी होता आणि त्याची मनोवृत्ती पूर्णपणे रजोगुणी आणि तमोगुणी होती, हे मी जाणतो. असे असताना त्याने भगवान नारायणाची इतकी परिपूर्ण व भक्तिमय सेवा कशी काय केली? मी असे ऐकले आहे की कठोर तपस्वी आणि ज्ञानवान मुक्त पुरुषांनाही भक्त होण्याकरिता प्रयास करावा लागतो. नारायण भक्त निसंदेह अत्यंत दुर्मिळ असतो. म्हणून वृत्रासुर असा भक्त असल्याचं ऐकून मला अतिशय आश्चर्य वाटत आहे. वरील श्लोकात सर्वात महत्वपूर्ण गोष्ट अशी की निर्विशेष ब्राह्मणामध्ये विलीन होण्याची मुक्ती प्रदान झालेले अनेक मुक्त पुरुष आपल्याला आढळतात, परंतु त्याहूनही पूर्ण पुरुषोत्तम भगवान नारायण यांचा भक्त होणे अतिशय दुर्मिळ आहे. अशा कोट्यवधी मुक्तात्मा भाग्यवान पुरुषांमध्ये एकदाच मनुष्य भक्त होऊ शकतात. श्रीमद भागवतातील 1.8.20 या श्लोकात कुंती महाराणी भगवान श्रीकृष्णांचा निरोप घेतेवेळी अशी प्रार्थना करते. हे प्रभो, हे कृष्ण, श्रेष्ठ विद्वान आणि परमहंस सुद्धा तुमचा आगाध महिमा जाणू शकत नाहीत. भौतिक अस्तित्वाच्या सर्व प्रक्रियांच्या पलीकडे स्थित असलेले महान ऋषीमुनी तुम्हाला समजू शकत नाहीत, तर माझ्यासारखा निर्बुद्ध स्त्री कशी काय तुमची कीर्ती जाणू शकते? मी तुम्हाला कशी काय जाणू शकते? या श्लोकात एक गोष्ट विशेष लक्षात घेण्याजोगी आहे, ती अशी की महान मुक्त पुरुष सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना समजू शकत नाही, परंतु केवळ कुंती महाराणी सारखे भक्त नम्रतेमुळे भगवंतांना समजून घेऊ शकतात. ती जरी एक स्त्री होती व तिला पुरुषापेक्षा कमी बुद्धिमान समजले जात होते, तरी देखील तिला भगवान श्रीकृष्णांचे महात्म्य समजले. या श्लोकाचा हाच खरा मथितार्थ आहे. श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंदातील 7व्या अध्यायाचा 10व्या श्लोकास आत्माराम श्लोक असे म्हटले जाते. एकदा भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना या आत्माराम श्लोकाचे सुंदर स्पष्टीकरण केले होते. वाचकांनी अधिक माहितीकरिता लेखकांच्या श्री चैतन्य शिक्षामृत हा ग्रंथ वाचावा. या श्लोकाचा मथितार्थ असा आहे की ज्या मुक्त पुरुषांना भौतिक जीवनाच्या प्रदूषणापासून संपूर्ण मुक्ती प्राप्त झालेली आहे, त्यांना देखील भगवान श्रीकृष्णांचे दिव्य गुण आकर्षित करीत असतात. मुक्तात्म्याला विषय सुखाची किंचितही वासना नसते. या सर्व भौतिक इच्छांपासून पूर्णपणे मुक्त असूनही भगवंतांच्या लीला श्रवण करण्याविषयी त्यांच्या मनात अपार आकर्षण असते. भगवंतांच्या लीला व महिमा या भौतिक गोष्टी नव्हेत. अन्यथा आत्माराम म्हणून प्रसिद्ध असलेले मुक्त पुरुष अशा लीलांकडे कसे काय आकर्षित होऊ शकतील? या श्लोकातील हाच महत्वाचा मुद्दा आहे. यावरून असे दिसून येते की भक्त कोणत्याही प्रकारच्या मोक्ष प्राप्तीसाठी प्रयत्नशील नसतो,
पूर्वी सांगितल्याप्रमाणे मुक्तीचे 5 स्तर असतात. 1. भगवंतांशी एकरूप होणे, त्यांच्या समवेत त्याच ग्रहावर निवास करणे. 3. त्यांच्यासारखे रूप प्राप्त करणे. 4. त्यांच्या समान ऐश्वर्य प्राप्त करणे. आणि 5. त्यांच्या सतत सानिध्यात राहणे. या 5 मुक्त अवस्थांपैकी प्रथम अवस्थेला सायुज्य असे म्हणतात. सायुज्य म्हणजे भगवंतांशी एकरूप होणे होय. ही अवस्था भक्त कधीही स्वीकारू शकत नाही. इतर 4 प्रकारच्या मुक्तींची जरी भक्तांनी कामना केली नाही तरी त्या भक्तीच्या आदेशाच्या विरुद्ध नसतात. या 4 अवस्था प्राप्त करणारे काही मुक्त पुरुष श्रीकृष्णांप्रती आकर्षण विकसित करू शकतात आणि त्यांची गोलोक वृंदावन धामापर्यंत उन्नती होऊ शकते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ज्यांना अगोदरच वैकुंठाची प्राप्ती केले आहे आणि ज्यांना 4 प्रकारच्या मुक्तींचाही लाभ झालेला आहे, ते देखील कधी कधी श्रीकृष्णांविषयी स्नेह विकसित करून कृष्ण लोकाची प्राप्ती करू शकतात. 4 प्रकारच्या मुक्ती प्राप्त केलेले लोक सुद्धा विविध अवस्थांमधून प्रगती करीत असतात. प्रारंभी त्यांना श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याविषयी आकर्षण असू शकते, परंतु त्यांच्या परिपक्व अवस्थेत वृंदावन धामात भगवान श्रीकृष्णांविषयी प्रकट केलेले प्रेम जे आतापर्यंत सुप्त होते त्याविषयी त्यांच्या हृदयात गोडी वाढू शकते. म्हणून जरी शुद्ध भक्तांनी मुक्तीच्या इतर 4 अवस्थांना क्वचित प्रसंगी अनुकूल मानले तरी सायुज्य म्हणजे भगवंतांशी एकरूप होणे या मुक्तीला ते कधीही स्वीकारू शकत नाहीत. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या अनेक प्रकारच्या भक्तांपैकी ज्याला वृंदावन धामातील श्रीकृष्णांविषयी आकर्षण वाटते त्याला सर्वश्रेष्ठ किंवा प्रथम श्रेणीचा भक्त समजले जाते. अशा भक्ताला वैकुंठ धामातील ऐश्वर्य किंवा द्वारका ज्या नगरीवर भगवान श्रीकृष्णांनी राज्य केले व त्यातील ऐश्वर्याविषयी आकर्षण वाटत नाही. श्रील रूप गोस्वामी यांचा असा निर्णय आहे की गोकुळ किंवा वृंदावन या धामातील लीलांकडे आकर्षित झालेले भक्त हे सर्वश्रेष्ठ भक्त होत. भक्ताला जेव्हा भगवंतांच्या एक विशिष्ट रूपाविषयी आकर्षण निर्माण होते तेव्हा तो आपली भक्ती इतर रूपांकडे परिवर्तित करण्याची इच्छा ठेवीत नाही. उदाहरणार्थ, राम भक्त हनुमानाला हे माहीत होते की प्रभू रामचंद्र आणि भगवान नारायण यांच्यामध्ये काहीच अंतर नाही, तरी देखील तो केवळ प्रभू रामचंद्रांचीच सेवा करू इच्छितो. याचे कारण म्हणजे भक्ताला एखाद्या विशिष्ट रूपाविषयी पूर्ण आकर्षण असते. भगवंतांच्या अनेकानेक रूपे आहेत, परंतु तरी देखील श्रीकृष्ण हे त्यांचे मूल रूप आहे. जरी भगवंतांच्या निरनिराळ्या रूपांच्या भक्तांना एकाच वर्गातील समजले जाते तरी देखील त्यांच्यापैकी भगवान श्रीकृष्ण भक्तांना इतर सर्व भक्तांच्या तुलनेने श्रेष्ठ समजले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता झालाय आपला हा धडा. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? बरं, एक तुम्हाला किस्सा सांगते श्रील प्रभुपादांचा. श्रील प्रभुपाद 1974 या वेळेला ते शिकागो मध्ये होते. मला एक्झॅक्ट टाइम फ्रेम माहित नाहीये कुठला महिना वगैरे. तर तेव्हा रथयात्रा होती आणि रथयात्रामध्ये जे श्रील प्रभुपादांचे शिष्य होते, जे भक्त होते, ते अगदी रथयात्रा सक्सेसफुल करण्यासाठी दिवस रात्र ते कामात होते. आणि मग रथयात्रेचा दिवस आला आणि खूप सुंदर पणे यात्रा झाली आणि खूप प्रसादम च डिस्ट्रीब्युशन झालं आणि असं झाल्यानंतर खूप ते सगळं संपेपर्यंत रात्र झाली आणि सगळेजण श्रील प्रभुपादांच्या अपार्टमेंटमध्ये गेले आणि या अपार्टमेंटमध्ये
जे शिष्य होते शिला प्रभुपादांचे, तरुण शिष्य होते ते, आणि त्यांचे आई वडील सुद्धा होते, काही जणांचे आई वडील होते. आणि जे शिला प्रभुपादांनी सांगितलं की आपण एक क्वेश्चन आन्सर सेशन घेऊया, तुम्हाला काय पाहिजे असतील ते प्रश्न तुम्ही विचारा. तर बरेच प्रश्न शिष्य विचारत होते. त्यामध्ये एकानी विचारलं की शिला प्रभुपादांना, व्हॉट विल हॅपन टू द पेरेंट्स ऑफ युअर डिसायपल्स. कारण हे जे शिला प्रभुपादांचे शिष्य होते, दिवस रात्र ते टेम्पलमध्ये काम करायचे, शिला प्रभुपाद काय सांगतील ते काम करायचे, भरपूर सेवा द्यायचे. आणि जेव्हा आपण कुठेही भरपूर सेवा देतो तर एकीकडे थोडस आपलं दुर्लक्ष होतं ना, आपले जे आई वडील असतील किंवा इतर कोणी घरची आपली मुलं असतील तर तिकडे दुर्लक्ष होऊ शकतं. म्हणून या एकाने विचारलं की व्हॉट विल हॅपन टू द पेरेंट्स ऑफ युअर डिसायपल्स. आणि बऱ्याचशा पेरेंट्सना, म्हणजे जे तिकडचे फॉरेनर्स होते, त्यांना हे आवडत नव्हतं की आपल्या मुलांनी हरे कृष्ण मूव्हमेंट जॉईन केली आहे. आणि काही पेरेंट्स होते ते अगदी म्हणायचे, ठीक आहे, तुला आवडतंय ना, तू जे काय करतोयस, ठीक आहे, मग तू जा, असं. पण ते आनंदाने त्याला हो म्हणत नव्हते. तर शिला प्रभुपादांनी एकदम कॉन्फिडेंटली रिस्पॉन्स दिला, पेरेंट्स ऑफ माय डिसायपल्स आर ऑलरेडी लिबरेटेड. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलं आणि उदाहरण पण दिलं. ध्रुव महाराज होते, तर जेव्हा त्यांचा उत्तानपाद राजा उत्तानपादनी अपमान केला, तेव्हा ध्रुवची आई जी सुनीती होती, तिने ध्रुव महाराजांना सांगितलं की जर तुला एक सोल्युशन पाहिजे, की तुला आता खूप राग आलाय, कोणीतरी तुझा अपमान केलेला आहे, तर मी तुला मदत करू शकत नाही, पण या प्रश्नाचं उत्तर आणि या प्रॉब्लेमचं सोल्युशन हे फक्त कृष्णाकडे आहे, हे फक्त वासुदेवाकडे आहे. आणि मग ध्रुवाने विचारलं की ते कुठे राहतात, मला कुठे भेटतील. मग सुनीतीने सांगितलं ते जंगलात राहतात आणि तेच फक्त तुला मदत करू शकतील, इतकंच सांगितलं. आणि मग हा ध्रुव घर सोडून जातो आणि मग पुढे तो तपस्या करतो, 6 महिने अगदी कठीण तपस्या करतो नारद मुनीने सांगितल्याप्रमाणे. आणि मग तो वैकुंठ धामात जातो. आणि ज्या वेळेला तो वैकुंठ धामात जातो त्यावेळेला काय होतं की तो त्या पार्षदांना, विमानातल्या विष्णूच्या पार्षदांना विचारतो की माझी आई कुठे आहे. मग ते पार्षद त्याला बोट करून दाखवतात, ते बघ, तुला दिसतंय का, आणि एक विमान आहे. आणि खरंच ध्रुव बघतो आणि एक विमान असतं आणि त्याची आई सुद्धा त्या विमानात बसलेली असते. तर इकडे शिला प्रभुपाद या जे डिसायपल्स होते त्यांच्या पालकांना सांगत होते, that simply you raise a child in a Krishna conscious way, or you sacrifice the child to Krishna. Krishna notices the sacrifice. Krishna notices the sacrifice, and just because you have guided the child in a correct manner, you also get the same benefit. You will also get liberated. तर मग इकडे आपल्याला दिसतं की जे ध्रुव महाराज आहेत त्यांची आई सुद्धा वैकुंठ लोकात जाते. तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मी हे करते, युट्यूबवरच